हरी पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। श्री सद्गुरु जोग महाराज की जय। नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती। मनुष्यकृती राघवे ख्याती केली, शिळाशी खरे सागरी तारिली। तुका स्वामी हा पूर्ण ब्रह्मा प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी। महाराज हा जन्मला मृत्यू लोकी, दुजे उपमान आढळे हलोकी। भवसिंधुशी बांधिला सेतू जेणे, अनाथा दिना कारणे तू कयाणे। तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी। स्वयं श्री हरी व्यापको सर्व जीवा, तुका तोचितो हा परब्रह्म ठेवा। जया पूजिले आदरे पांडुरंगे, मानस केले प्रयाण प्रसंगे। तनो मानवी दिव्य रूपेच केली, न त्यागी ते दिव्य लोकाशी नेली। पुंडलिक वरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। श्री सद्गुरु जोग महाराज की जय। हे सुंदर ते धन उभे विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया। तुळशी हरे गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची धान। मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठे कसोबा मने विराजित। तुका मने माझे हेचे सर्व सुख, पाहिना श्रीमुख आवडीने। राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवेश शिकळा लोबलिया। कस्तुरी मळवट चंदनाची ओटी, रुळे माळ कंठी वैजयंती। मुकुट कुंडले श्रीमुख शोभले, सुखाची ओतिले सकळ हे। काशे सोनसळा पांघरे पाटोळा, घन निळ सावळा पाययानो। सकळाई तुम्ही वागे एकी सवा, तुका म्हणे जीवाधीर नाही। गरुडाचे वारिके काशे पीतांबर, सावळी मनोहर कै दिखेन। परविया बरवंटा घन मेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे। मुकुट माता कोटी सूर्याचा झल्लाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी। होती व श्रीमुख सुखाची सकळ, वामांगी वेल्हाळ रुक्मदेवी। उद्धव अक्रूर दोन्ही उभे कडी, वर्णिती पवाडे सनकादिक। तुका मने नव्हे आणि का सारिका, तुझी माझा सखा पांडुरंग। धनीन पुरे गुण गाता रूप दृष्टी निहाळिता, बरवा बरवा पांडुरंग। सावळी सुरंग कांती सावळी सुरंग, सकळ मंगळाचे सार मुख क्षितिज भांडार। तुका मने सुखा अंत पार नाही लेका, राहू आता हिची ध्यान। डोळा मोहन लंपाट, कोंड कोंडुनी धरीन जीवे। देह भावे पूजेन, होईल येणे कळसा आले। शिरावले अंतरे तुका मने गुजिरिया। विठो बापा या पडो द्या, आवडे हे रूप गोजिरे सगुण। पाहता लोचन सुखावली, आता दृष्टी पुढे ऐसाची तू राही। जो मी तुझ पाहे पांडुरंगा, लालसावले मन लागली शे गोडे। ते जीवन सोडे ऐसे झाली, तुका मने माझी मागलडे वाळी। पोरावावी आळी माय
बापा पुन्हा आला विटेवरी पितांबर सुंदर जो डोळे कान त्याच्या ठाई मन पायी राहुये निवारोने जाया माया ऐशी छाया जयाची तुका म्हणे समध्यान ते चरण सुख मार स्वप्नी तोहीन कैसान पडशे डोळा सुंदर सावळा घवघवीत चतुर्भुज माळा उरळी एकावळी कस्तुरीनी ढळे रेखिलेशे शंख चक्र गदा रुळे वजयंती कुंडले तळपते श्रवणी दोन्ही तुका म्हणे स्वप्नी दावी आता पाय पांडुरंगे माय तो पवंते देवा देवा जगत्रय जेवा परियशे केशवा विनंते माझी वाणी तुझे वर्णे गुण नाम ऐशे देई प्रेमा काही कळा तुझ पाशी आमचे जीवन उचित करुणा दे अम्मा शरणागता तुझाची आधार तू तव सागर कृपा सिंधू पाय वाट होय तुझ्या नामे जळतील करमे दुस्तरे ते फळ उत्तम तुझा निज ध्यास नाही गर्भवास शेवेलिया माया शेवेलिया राम कृष्ण नारायण नाही त्या बंधन संसाराची संसार तो काय तृणवतमय अग्नी त्याशी खाय क्षण मात्रे जाळी दोषाची आराशी निंद्यवतमाशी वंद्य करी हृदसाची आली आपण पतित पावन दीनानाथ नाथाचा गोपती गोपिकांचा पूर्वी चित्ताचा मनोरथ चित्तीजे धरावे तुका म्हणे दाशी पुरवित होशे मनोरथ जसे गोकुळेच्या जना पुरवी वासनाथ या परी ऋण फेडावया अवतार केला अविनाश आला आकाराशी क्षीण झाला वसुदेव देवकी सवती बाळ कंस दुराचारी अशी नाही भूत दया अपपर दया पाप पुण्य काळ त्यांचा राहिला शिवभा देवकीच्या गर्भा देव आली गर्भाशी दयांच्या आली नारायण तुटली बंधने आपोआप बेड्या तुटल्या शंकळा बंधाच्या आरगळा कृपे कोंड मारा केला उताब उदिशी सोडवी निमिष नगता नकळे तो दया सांगितला भाव आपणाशी ठाव नंदघरी जाता येता वसुदेव नाही झाला गोवा सवे देव तया आडनाय काही तुका म्हणे नाही भय चिंता ते पळाली गोकुळा बाहेरी प्रवेश भीतरी केला देवी देव आला घरा नंदाची या गावा धन्यताच्या देव आली अविनाश करुण आकार दैत्याचा संहार कराव्या भक्त जनांचे पाळन आले रामकृष्ण गोकुळाशी गोकुळी आनंद प्रगटले सुख निर्भरते लोक घरोघरी झाला लक्ष्मीचा वास दैन्यदरी त्रास आला नारायण तयांच्या अंतरा दयाक्षमा नर नारी लोक गोकुळेच्या झाले ब्रह्मज्ञान केली वाचून जप तप काय कैरावी साधणे जेत्या नारायणी कृपा केली नारायणे आपुली अंकित तोची त्याचे हित सर्व जाणे एक विष्णूचाच खरा अनेक दुसारा नाही भक्त तुझे ती त्रिभुवने एका चक्रपाणी वाचूनी त्याच्या सुखा संगी घेते गर्भवास तुका मने आसत्य
अजोनिया त्यांच्या पूर्व पुण्या कोण लेख करीत हिलोई मुरारी खेळविला खेळविला जेही अंतर्बाय सुखे मिळवून सुखे चुंबन दिले सुख त्यांची अंतरीचे देवेजी एका वावे जाणीतला ती कामातूर नारी कृष्ण भोगावरी चित्त ज्यांचे त्यांचे कृष्णे तन झाले रथ गृहपती सुत विसरल्या विषतया झाले धनमान जन वसवी देवना एकांतीच्या जाती हरिची येऊनी भोगईच्या धने फेडावया वयाच्या संपन्नात सत्य कारणे अंतरीचा देणे इच्छा भोग त्याग नाही दोन्ही दया परी तुका मन जशी स्फटिक शिळा स्फटिकाची न पालटे दे देवन्या छंदे जैशी जैसा केला तैसा होय क्षण भिडवी वासना भक्ती भावी फेडावया आला आवेग्यांची धनी गोपाळ गवळणी माय बाप सोड विले बंदी होणे चानुर मर्दोणी कंसाधिक नाही देणे अरे मित्रा एक पुतना कंटक मुक्त केला मामा कंस महादोषी बाळ हत्याराशी पातकाच पाप कुठे राहे हरी आठविता भक्ती द्वेष चिंता जैसा तैसा साक्षी तया पाशी पूर्वील कर्माचा बंधाला शिवेचा रोणी देव भोळा धावे भक्ता पाठोवाटी उच्चारिता कंठी मागे मनाचा कंटाळा तुका मने त्याशी धावतो घराशी भाविकांच्या सारी वेद ज्याची कीर्ती वाखाणीती बांधवी तो हाती गवळणी त्या गळा बांधिती धरणी पाया चक्र पाणी लागी तया घरी रिघे चोरावया लोणी रीते चक्र पाणी लागी तया घरी रिघे चोरावया लोणी रीते पाळतुनी शिरे माझी शिरोनिया नवनीत खाय कवाडते आहे जैसे तैसे जैसा तैसा आहे अंतर्बाह्य तरी मन ओनी चोरी न संपडे तया करता खटपट वाहू गे बोबाट वर्मदान दिद्या एकल्या एकटा वैसली वाटा निरोधोनी निवांत राहिल्या निसंग होऊनी निशळ त्या ध्यानी कृष्ण ध्याने नयक्षण भरी योग्यांचे ध्यानी तरी ती गोळणी भाविकतयाशी येतो का कुलती शहाण्या मरती न संपडे न लगे वेचाविता घन गाय तुका मने भावे चाड अन्यायाची धरी नारायण आपण समान करी रंगारंग होती राज यमची घरी आचरणे बरी नाही मून न संपडे इंद्रचंद्र ब्रह्मादिका अभिमानी एका तीळ मात्री मात्र जरी होय अभिमान विरुद्ध समान भार देव हरपतीचा वाहिला सकळ जड होती खळ दुष्ट लोक दुष्ट भक्त जे निष्ठुर मानसी केली हे दयाशी यमपुरी यमदूत त्यांशी करीत यातना नाही नारायण भजले जे नाही भजले एक भावी हरी तया दंड करी यमधर्म माने तया दोषियांशी कार्य केशवाशी चुकली ती कथा पुराण श्रवण होती तुम्हा कान डोळे मुख कान डोळे सुख मुख संताची संगती न धराची ती सांगितले संधी तुम्हा उगवोनी गर्भाशी येऊनी यम दंडू आम्ही रागे म्हणे यम धर्म होय श्रम दुर्जनाचा येणे करुणी संहार पूर्व अवतारे रामकृष्ण रामे रंगले जे नर तुका मने घर वैकुंठी लोका दुर्लभ हरिजन तया नारायण समागम त्यांचा धैला आनंदी चित्तविते समर्पिली समर्थ ते गाती हरीचे पवाडे इतिरते बापुडे रावराणे राम घोषणे केले कवतु गोकुळी गोपाळाचे मिळे गाई चारी मोहरी पवावा हे पाठी धन्य जाळी काठी कंब
कंबळी कावळ काय गवळी यांच्या होत्या पुण्य राशी आणि का त्या म्हशी गाई पशु सुखते आमोब लुटिले सकळई गोपिका गोपाळी धणीवरी तशी सांगितले मात ज्याचे जैसे अर्थ तया परियाचे तुम्ही ऐका नवल दुर्गम जो खोल साधनाशी शिकला ओनिया बाहेर घाली ती बाहेरी आहती भीतरी सहीची तो तोंडाकडे त्यांच्या पाही कवतुके शिव्या देत झुके हसतशे शिव्या देत त्या गवळणी मरता जब्द्याने न बोले तुझे जे करी ते दिशे उत्तम तुका मने वर्म दावी सोपे भाविका गोपाळा वाहे त्यांच्या गळा पाले माळा मान देती आधी मागितील डाव देवते गौरव सुखे माने मानती ते मंत्र हमा हुंबरी चिंतोडी तिवरी स्नान तेने वस्त्रे घोंगडिया घालून या तळी वरी वन माळी बैसवीती तिही लोकाशी जो दुर्लभ चिंतन तो धावे गोधना वळतीया त्यांच्या वचनांची पोषवाई शिरी नैवेद्य त्या करी कवळ मागे त्यांची मुखीचे हिरोनिया घ्यावे उच्चिष्ट ते खावी धनी वरी माता गुंफे मोर पिसाविटी नाचे टाळी पेटी त्यांच्या छंदे नाचतील जयासवे हरी देह भाववरी विसरली वरी देहाची भावना तोची नारायण सर्व पूजा भाविकांची न कळता घ्यावी न मागता दावी निज ठाव पहावा या हिंडे मागे तुका म्हणे संगे भक्तीची भक्त जना दिले निज सुख देवे गोपिका दे भावी आळंगिल्या गोपी गुणवंत नारी त्यांच्या जन्मांतरी हरिऋणी वृसली या त्यांचे करी समाधान करावीता आपण क्रिया करी तुम्हा नवजे पासून अवघिया जनी गोपी कांशी म्हणे वैकुंठेचा पती तुम्ही माझ्या जिती सर्व भाव जैसा माझ्या ठाई तुम्ही दैरा ऐसाची मी खरा तुम्हाला तुम्हाशी कळो द्या माझा साचा भाव तुमचाची जीव तुम्हा ग्वाही बाई तुम्हा आम्हा असे नारायण आपुलीच अनवाहतशे सत्य बोले देव भक्तिभाव जैसा अनुभव सरसा आणुनिया त्यांशी बुजावी तो वेगळाल्या भावे एकची ते ठावे नाही एक क्रिया नाही अज्ञांचा भाव पृथक ते देव देतो तैशी काळने दोजे मी कोठे काही अज्ञांचे ठाई जैसा जैसा मनोरथ जयाचे ते काम तैसा मेघ श्याम पुरविले मनोरथ गोपिकांची आणि लोकांचे गोकुळीच्या लोका दावी लावी एला छंद बैसला गोविंद त्याची चित्ते चोरोनिया गीतिरी सकळा आवडी गोपाळा वरी तयाशी आवडी वैकुंठ नायक गेली सकळी विसरोणी निंदा स्तुती कोणी न करी कोणाची नाही या देहाची शुद्धी कोणाशी नटवे कन्या पुत्र माया देव म्हणूनिया चुंबंदिती देते टाकुनिया व्रतराशी करी लाजती अंतरी आधीच नाही कोणा दाग कोणाशी कोणाचा तुका म्हणे वाचा काया मने हरी रुंपी गुंतल्या वासना उदास त्या सोना गवळी यांच्या त्यांच्या व्रताराची धरून या रूपे त्यांच्या घरी त्यापे भोग करी कवतोक त्यांची दया परी एका दिशे हरी एका लेख एक भाव नाही सकळांच्या चित्ती म्हणवने प्रीती तैशे रूपयाचे आहे अवागीची एक खेळे नारायण कव
हरी कौतुक दाखवे लेकरून कळे सुळकी लहान खेळे नारायण कवतुके कवतुके केले संग बहुरूप तुका म्हणे बाप जगाचा बाप दाखविले माये माती खाय जाय मारावया तिने उगारिली काठी भुवने त्या पोटी 14 दिखे भयानक झाकिले डोळे मागू त्यात घेडे ती पुढे रे गोनिया घाली गळकव कळवणे दे भाव मायावंत हरी आय जाणे माझे माने देवा बाळपणे रिठा रगडीला दाढी मारियले गाडी काग बग गळा बांधणिया उकळाशी दावे उन्मळून त्या भावी विमळार्जुन न कळे जुनाटा जगाचा जीवन घातले मोहन गवळी 80 शिंके उतरोनी खाय नवनीत न कळे बहुत होय तरी दुधडी रे भरले रंजन खाय ते भरून दावी दोन्ही झाले त्याचा मानिती संतोष दोबत्याची आस धरोनिया आशा बद्धा देवा आसोनी जवळी निनिती दे काळी स्वार्था मूळ यांचा देव न कळे तयाशी चित्त आशा पाशी गोविले करू आमाचे म्हणे दसवंती नंदाची चित्ती तोचे भाव धावावया चरित्र दाखवी गुजळी तरवी डेरियात लोणी खादले रे घोणी पाय गवळणे हाती हाती धरोनिया काढीला बाहेरे देखुन्या करे चोज त्याशी शिकवी विचार नेने गती त्याची गती कोण होतो कोण रीती डेरियात त्याशी पुत्र लोभे न कळे हा भाव कळोने दिमाव देव त्याशी माय मोह जाळ घाली फासा देव आपणास कळोने निधी भाव राहो लोभिकाचे छिती जाणताची होते आंधळी ती तुका म्हणे संसारी जे नाही हरी ओळखी तयाशी होय एक भावे तुझी या देवे न पविजे कदा उत्तम झाली या दंभ तोची वाया नागवून वनवास देवा करणे कांत करावी व्रत जपयाग व्रतयाग अशी पळली होती या संचिते गवळियांची याशी देवे तारी येले न कळता मागील आनंद ठावे होते ते देवया आला नारायण मायबा परुण गवळियांचे सुख दुर्लभ आणिक नाही ब्रह्मादिक तुका म्हणे निनत्यासाठी निनतलहन धिंकोने भोजन मागे माया दोन्ही आस बाप नारायण सारखे भावना तयावरी त्यांचा समचित भाव देवकी वसुदेव देवनंद दोघे घेऊन एके ठाई अवतार एकी केला थोर वाढवणी उन्हा पोरायाशी नाही कुणी ठाव यासारखे देव अवघे 80 याशी दोन्ही ठाव सारिके अनंत आधील मागुता वाढला तो सेवा भक्तीची गुणे उपचारे मिष्ठणी करुणी सयास मिळविले धन तेही कृष्णार्पण केले तिन्ही कृष्णाशी सकळ गाई गोडे म्हैशी समर्पिले दाशी जीवे भावे त्याची करतील सेवा न विसमेना होती नावा क्षणभरी होता वेगळत यश होती कासा विष प्राण त्यांचे ध्यानी म्हणे सर्व भावी हरी देह काम करी चेत चापे त्यांचे निचिंतन कृष्ण गेला कोठे गेला कृष्ण हा जीविला नाही कृष्णाला घरा कृष्ण गेला दारा कृष्ण हा सोयरा भेटो कृष्ण गती उभ्या दळणी कंडणी कृष्ण हा भोजनी पाचारी कृष्ण तया ध्यानी आसनी शयनी देखती त्या स्वप्नी कृष्ण रूप कृष्ण त्याच दिशे आवास दिशिता धन्य माता पिता तुका म्हणे कृष्ण हा भजचारी
कृष्ण व्यवहारे कृष्ण घ्यावणारे अनेक म्हणे म्हणे कृष्णावीन कैसे तुम गमे विळह गरमे वायावीन वायावीन तुम्ही पिटिता चावटी जगे जग जेठी क्षण भरी क्षणभरी त्याच्या सुखाचा सोहळा पहा एक वेळा घेऊनिया त्यांचे सुख तुम्हा कळलियावरी मग दरोदारी न फिराल लटिके तुम्हा वाटेल खेळणे एका कृष्णावीने अवघ्याची तुम्ही टाकाल सांगात घेऊन अनंत झालया नावडे तुम्हा अनेक बोलिले मग हे लागले कृष्ण ध्यान न करा मग या जीवा वेगळा टोकवाल बाळा आणि कै तुम्हा इति का बोलती जवळीची ते क्षण बैस चला पाहू गोपाळाचे मुख एकी एक सुख सांगित वयशी मात दशवंती तव त्या धरी ते छेते बाळा इति घरा घेऊन जाती नाही त्या परते तुका म्हणे पुन्हा नाही ते मागोता कुणाशी खेळता दिवस गमे दिवस राती काही नाटवे तयाशी पाहता मुखाशी कृष्णाची या त्यांच्या मुखीने डोळ्याशी विठ राहिली हे नीट तटस्थ राहिले सकळ शरीर इंद्रिये व्यापार विसरल्या तहान भूक घरदार नाही हा विचार असो कोठे असो कोण झाला वेळ काळ नाटे वेश कळ विसरल्या मी कोणीची जातीच्या नाही जाऊच्या एक झाल्या तेव्हा कृष्णाची असुके निशंक भातुके खेळतील भातुके कृष्णाच्या सहित नाही अशंकित चित्त त्यांची चित्तती गोविंदे लटिके दळण करीती हे जन करीती तैसे जन करी तैसा खेळतील खेळ अवघा गोपाळ करुणी आपला अवघा गोविंद जनासाच छंद लटिका त्यांनी केला हरी सासुरे माहेर बंधू हे कोमर धीर भावना राहिली एकाची आठाया तुका म्हणे पायी गोविंद व्रतार गोविंद मूळ हरी नामे भेद परी एकाचित नामे ठेविली दोन्ही कल्पितील माने यावे जावे ती घरीच्या घरी येथीची शिदोरी तेथे नावी विचारिता दिशे येणे जाणे कोठे दाविती गोमटे लोक ऐशे लोक करुणी आशाच वर्तताती तशाच्या खेळतील टेक्याची लटिके करीती मंगळदायी लटिकेची एका व्याही वाई हरी सोय राजावाई अवघ्याच्या ठाई केला एकाशीच भावे जे काही करे ते उपचार संपत्ती नाना भोग देते सर्व एक नारायण लटिका भावना व्याही भाई लटिकाची त्यांनी केला संसार जाणती साकार वेगळा त्यांनी मृतिकेचे करुणे अवघे खेळतील दोघे पुरुष नारी त्यांनी ठेविले नावे कवतुक भावे विचरती जैसे सात भावे लोक तसे नाही सुख खेळती त्यांनी जाणितले आपापनाया लटिके वाया खेळत होते आम्ही न होणारी नर म्हणून विकार नाही तया ठावे आम्ही अव्ययक म्हणून निशंक खेळतील तया ठावे नाही हरीचे आगोने आम्ही कोण काय खेळो काय खातो आम्ही कसया संगाती कैसे हे लागते नेनो मुखीचा विनाही तोवर्या गालाज वर्णयती काज न धरिती काही संकोचत्या मना हसदया जना नाही किती बोल आणि काजी कानी हरी धनी माने वैसलाश हरी जया जया चिंती तया नवडते माय बापे त्यांची नीती पाचारोनी बळे परिमणी हरी वसतील बाळा फुलाले घरी ध्यान त्यांतरी
रे गोविंदाचे ध्यान निजले जाग्या आणि कवा ज्ञान बोलती न बोलती निजलिया हरिवीन जागृती स्वप्न एक झाली कवित सुख घेतील त्या बाळा भ्रमण परिमळा लागी जैसा जसा त्याचा भाव घेतला त्या परी तुका म्हणे हरी बाळ लीला लीला विग्रही तो लिगवे भावावे यशोदा बैसावे मांडीवरी भार पुष्पांची परी बैसनीय करी स्तन पानान भाजई साक्षी पाताळा परत कुरवाडी ते माता होती त्याची होते कुरवाळूनी मुखी घाली घास पुरे म्हणे ती पोट झाली मग ती तशी ढिकर भक्तीची ते फार तुळशी दळ भावी सई देवा पाणी भारतीच्या होणी क्षर सागर शिराचा कंटाळा अशी एक वेळ भक्तीची ते जळ गोड देवा दिवा भक्त जीवा कुणी आवडती सकळ ही प्रीती त्यांच्या ठाई त्यांचा हा गीत सर्व व्हावे हरी तुका म्हणे करे सर्व काज जी वेळ चोरून ज्ञान वशे दया लागे तसे होनी लागो तो ठाई करावे पाळन जगाचा जीवन मायो बाप माय झाला हरी अवजावसांची गरीब शशाची तैसा झाला तैसा जशी घरीची गोपाळ आणि सकळ मोहरी पावी शिंगे वाहिल्या कहाळा देखेला सोहळा ब्रह्मादिक सुख स्वप्नी ते नाही तसे दोहे ठाई ओसंडल्या क्षीर आमोपत्या गाई जसे त्याची आई तैसा झाला राघव कळे ब्रह्मयाशियाचे परब्रह्मसाची तरले हे जन सकळ ही आता ऐसे तो विधाता बोलीला लागलाय तुझे करू आनंदाची चतुर्मुखेवाची भक्ती स्तोत्रे भक्ती काजी देवा केला अवतार पृथ्वीचा भार फेडावया पृथ्वी दाटली होती आसुरी न सहावेवरी भारतोई तया काळू काकुळ ती आपुल्या दासांची तयांची वेगे सर्वस्वही स्वहित दासाची करावया लागे आवक्त हे जगी व्यक्ती आले लेख कोण करी त्यांची या पुण्याचा जया सवेवाचा बोली हुरी हरिनाम मात्रे पातकाच्या राशी तो आला घराशी गवळी अवघी झाली कृष्णमय नामे लोक त्रय तरतील नामे कृष्णाची अदोषी बहुजापाशी होईल पाप ऐशे नाही कृष्ण नामे राहे धन्य तोचे पाहे कृष्ण मुख सुख माझे काय तुम्ही वर्णोवर मग नमस्कार भाली ब्रह्मा नमस्कार घाली बोधनाशी कळला तयाशी हाची देवाची अभा झालाशी सुकुळ गाई हा गोपाळ वशेती तिथे जे पाहणे आणि दुसरे मूर्ख त्यानंतरी तुझा नाही तुझा भाव तुका म्हणे जया चिच्ची रव भोगी कुंभबाग लागे तयाशी भोगने अवगचिने देव ऐसा ठाव नाही दया जना दयाची यातना यम करी कळल हा देव तयाशीच खैरा गाई वशे घरा धाडी ब्रह्मादिक देव ऐसा अगोचर कैसा त्याचा पार जाणविल देव गवळी यांच्या भावी तुका म्हणे व्हावे संचित उत्तम भूमी कसोनिया जाऊनी देवाया पेरिल्याची त्याची या पिकाशी आलिया घोमारी आल्या गाईवरे आणि
गाई दवडूनी घाली बाहेरी तव मने हरे बांधा त्याही तुम्ही बांधा तुमच्या सारिख्या गोवंडा पारिख्या वाड्यातूनी पारिख्यान येते कोणाची घरा सूत्रधारी खरा नारायण नारायण नांदे जयाची ठाई सहज येते नाही घाल मिली ही शहाणी करीत सयास नाही सुख लेश तुका म्हणे सुख घेतले गोपाळी नाचती कांबळी करोनी ध्वजा करोनी आटिरी आपुल्या मांदळ वाजविती टाळ दगडाची टाळ कोणत्या वचनात गीते गाता छंद ताल नाही गाता नाचता गोपाळा घन निळ सावळ तया मध्ये जया हरी दिशे सुख आगळी देह भाव काळे नाही तयाशी आळंगी पुलिया करी जाती भूमीवरी लोटांगणी निजवावे देखे दयाची अंगी तुका म्हणे संगी क्रीडे तया सळे करीत काला दही भात शिदुऱ्या अनंत मेळवणी अवघी यांची एके ठाई मागे पुढे काही उरो निधी हे निधी तुरु करू जाणे अंतरीचे आपली साचे द्यावी तिथे द्यावा दही भात आपुला प्रकार तयाचा व्यवहार सांडवावा वाटी सकळांची हाते होते आपुलिया जैसे मागे तया तैसे भावी द्यावे सांभाळून समतूक भावी आपण विखावे त्याचे तुके तुक सकळांचे गोविंदाचे हाती कोण गते कोणी गती भला बुराय राखीता तसे आपुलाल्या भावी विचारून द्यावे तैसे सुख नाही वैकुंठीच्या लोका ही दिले भाविका गोपाळाचे मुखी देऊनी कवळ घास मागे लाळ खाय त्यांची मुखीचे हिरवणिया घास झोंबती हातास खाय बळे दयाची ठेंगणे सकळ तयाचे गोपाळ पिढीतील पाठी उचलून वाहतील खांदी नाचतील मांदी मिळवणी धनी दिली आम्हा तुका म्हणे जमा केल्या गाई तिला पुढे हरी अस्तमाना दिसे मागे त्या सरशी थाट चाले गाई गोपाळाशी पुढे कृष्ण राम तया सोयी लागलिया दिवाची आवर्ती न बोलविती यती मागे तयाची जिती वैसला अनंत किती नित्य तिची सुख नाही गुणा हरीच्या विवेकी तुका म्हणे योगे घडियाय जाय पापुनिया निवडून गाई आपुलाल्या सोयी घराची सोयी अंतरला दिव गोपाळांचा जीव गोविंदे वेधिले तुका म्हणे मन ध्यान संयोग सकळा असे सर्व काळ दूषित गोपाळ आला दिशे गोपाळ गुणाचा म्हणे गुणमय निंबलो न माये उतरोने हाती धरी हनुवटी ओवाळोने दिटी दिटी घाली माता विश्वाच्या जनका भक्तीची या सुखा बुडावला लहान हातुर जीव जंतू भूते आपण दैवते झाला देवी महिषासुर म्हणजे या खिचर लहान हातुर देव हरी तुका म्हणे अवघा ऐकला परिहाद पुला भक्तीसाठी करी येतो यशोदेशी आडी थिंकोनिया चोळी डोळे देव गेळोनिया धरिले मौन माय म्हणे कोण येथे तुझे येते कोणी नाही कृष्णा विना निरोते जाणून पोषे देव
देवा देवापाशी पोशे देव काय झाला हाशी आले बोला याचे हरी याची मी जवळी देव तो निनती लटिके मानिती साच करे लटिके ते साच साच ते लटिके नेनती लोभिके आशाबद्ध सांग म्हणे माय यरवाशी तोंड तव ते ब्रह्मांड देखे माझी माझी जया चंद्र सूर्य तरंगणे तो भक्त करणे बाळ लीळा लीळा कोण जाणे यांचे महिमान जगाचे जीवन देवा दीव दिवे कवतुक दाखविले तया लागती ते पाया माय बाप बाय बाय मने आची देव खरा आणि कपसर्या लटिका तोय त्यांचा देव दिला नारायणे माझे करणे तोही मीच मनवून जे जे ध्याती ते मी श्रीपती भोगिताती ते मज वेगळे मी तया निराळा नाही सकळा ब्रह्मांडात तद्भावना इच्छा भोगवित शेषाचे फळ देता साचे मीच एक खरा बोले नारायण दाविले निर्वाण निजदासा कोण दाविले निरोधे तुका म्हणे होते नारायण नारायण भूतीन कळे दयाशी तया गर्भवाशी येणे जाणे होय भूतांच्या मसरे न कळता खरी देव ऐसा दया कळला सकळ गेली तळमळ द्वेष बुद्धीचा पालट नव्हे कदा काळी हरिजळी स्थळी तयाची चित्त ते निर्मळ जैसे नवनीत जाणीजे अनंत तया माझी हरी जाणीजे त्या भावी आपुली परावे सारी खीची चिंतने दयाचे करते अनेक जोहे सकळीक देव देखे तोही देव कैसा नव्हे उरला संदेह काय त्याजी काया वाचा म्हणे पूजावे वैष्णव म्हणावून भाव धरोनिया याशी कवतुक दाखविले राणी वनवा गिळवणी गोपाळांचे डोळे झाकविले हाते धरिले अनंते विश्वरूप पसरोनी मुख गिळेला जाळ पाहते गोपाळ बोट संधी सारोणिया पहिले आनंदा मानिते आता कळला तुझा देह नवे देवा गिळीला उनवा आणि तो तया कळला आरुष गोपाळा दुर्गम सकाळा साधनांशी आणि उरे तू का म्हणे साधनाच्या भाविकाची साचा भावदावी शुद्ध देखोनी अचित आपुल्या अंकित निजदासा सांगे गोपाळांशी काय पुण्य होते वाचवल जळते आजी हाती आजी आम्हाई ते वाचविले देवे नाही तरी जीवे न वाचतो न वाचत्या गायी जळतो सकळे पूर्व पुण्य बळे वाचविले पूर्व पुण्य होते आम तुमचे या गाठी बोले जगजचे गोपाळांशी म्हणे वैकुंठ नायक भले तुम्ही एक पुण्यवंत करी तू का म्हणे करवे आपण द्यावे थोरपण सेवकाशी काय आम्हा चाळ विशिवायावीन म्हणते दूर न देखीलाशी लाहुनिया डोळे म्हणतो दोषेत तुझ परचित नाव होती दृष्टी आत उघडी आमाची बाहिरे देवायाची कुचे झाको झाला शिथोरेला थोरल्या तोंडाचा गिळेला वाचा धूर आगी खातो ऐसा आमचा संगाती आनंदे नाचती भोवती आपण मिळविले देवे तुका म्हणे ठावे नाही ज्ञान नाही त्याची शंका वैकुंठ नायका नेनती ते का विन तुझा
जाणती असवी योनिधी हरी तर्कवादी दुरी दुराविले वादियाशी वेद निंदा अहंकार येऊनिया दूर दुराविले दुराविले दूर आशापत देवा करिताया सेवा कुटुंबाची चित्ती द्रव्यधरा पुत्रादी संपत्ती समान देवती पशु नर नरक साधीला विसरोने देवा बुडाली ते भवान माझी जे हरी संग केला संसारी तुका मने खरी खेप त्यांची खेळी मिळी आले घरा गोपीनाथ गोपाळा सहित मातेपाशी एक नवल संगती झाली तशी ख्याती ओ नव्याची ओवाळीला तिने करुणी आरती पुषे दशवंदे गोपाळांशी पुषे पडताळूनी मागोते गोपाळ सांगते कवतुक आणि ऐकता त्यांचे बोलताय वाचे विठनय नयन गुंतले श्रीमुख पाहताना सैलवता आड पाती तेव्हा कवतुक कळवाले काही हळूहळू दोन्ही माय बापा हळूहळू त्यांचे पुण्य झाले वाढ वारी जाड तिमिरे ते राहू शके कैसा झाली प्रकाशे गोविंदाच्या दावी तुका म्हणे देव जापना पालट दोक्षाना माझी काय करो आता यश म्हणेले करो जगाचा हा गुरु माय बाप मायाची आशी राहिली लपून कळून एक क्षण एक होता विसरली त्याशी माझे ऐशी करी बाळा करोनी कौतुक कळोनी दिकुणा योजनी कारण तेची खेळे ते सुख लुटिले घरीची या घरी तुका मने परी आपुलाल्या परी करीतील सेवा गीत गाती देवा खेळ मांडियला यमुने पाबळी चारी चेंडू बळी खेळू आता अनविल्या डांगा चवगुणा तू काठी पैसलिया वाटी गडिया गडी जब पाहे आपणा समान नाही नारायण म्हणे तुझा जाणोने गोविंदे सकळांचा भाव तयाशी उपाय तुझी सांगे सकळांशी वारे एक ठाई चंडोरा काबाई तुम्ही माझा मजहा न लगे आणि क सांगती बहुती हाल माझे हाके हाक मिळवा सकळन वजा बरळ एकमेका एका समतुके आवागेची रहा जाईलो तो पहादरा चेंडू धराशे सांगतो शकळा आपण निराळा एकलाची चिंतुनिया म्हणे चिंतुनिया चेंडू हाने ऊर्ध्वमुखी केली सकळ पाहताची ढिली न चालता काही त्यारी लवलाई म्हणे धरावतयाने त्याचे बळ जशी येरानी काशी लाग नव्हे काम बळ बुद्धी नाही त्याचे न धर्वेनीचे उंचावीन विचारी पडले देखुनी गोपाळ या मने सकळ माझ्या मागे मार्ग देवावीन न दिशे अनेक चतुर होता का बहुत जन चतुर चिंतिते बहुत मार्ग हरिदय माग पाहोनिया या मागे जे गेले गोविंदा गोपाळ ते गेले शीतळ पंथे ठाया पंत जे चुकले आपले मतीचे तया मागे त्यांची तेची हाल दुर्गाई का माहिरे मागीला चालता चुकला वाट पंत मुडीलाशी चालत नकोळे मागीला डोळे उघडावे वयाच्या प्रभो देवी सर्जनाई समान तो देहे बाळकाची शिकविले हित नाही के जोकानी त्या मागे भल्याने जाऊ नये नाही तिची करे शिष्टांची म्हणा मूर्ख एक जाना तोची खरा रानभरी झाले न कळे
मार्ग मग तो श्रीरंग आठविला लाज सांडोनिया मारितील हाका कळले नायका वैकुंठीच्या सारी विदयाची कीर्ती वाखाणीची तया अति प्रीती गोपाळांचा धावा ऐकिला काणी सोयी चक्रपाणी पावविली सोयी धरोनिया आली हरिपाशी लहान थोराशी सांभाळिले तुका मनी सकळई सुखी झाली तेही मुखी सांगे त्याशी पहिलं चेंडू पहा उदकात डोहाची माता कळंबाचे अवघड ठाई दावी येला डोही जळ माझी जळात पाहता आडती या दृष्टी मने जग जटी असे नवे साज चेंडू छाया दिशात खराती ते चित्त लावावरी देखिलिया अवघ्याने डोळा मनती गोपाळा आता कशी करोनिया उतरावा खाली जे कोनिया वाली अवघी डोह बहु खोल काळ्या भीतरी सरली माघारी अवघी जणे जयाचे कारण तयाशी चढावी उशे त्याच्या भावे त्यास हरी त्याशी नारायण मने राहतळी तडेवन माळी झाडावरी जाता हरी पाहती सकळ अंती गोपाळ आम्ही नेनो मानिती करीतो शिकाई आम्हा तुम्ही आईली शिव्या आपुली या काना ठेवूनी हात चकळी निमित्त टाळी येली निमित्या कारणे रचिले कारण गेला नारायण खांदीवरी पाव ठेवेला दिवे पाडावा त्या बावे चेंडू तळील नदी तुका मने भाव अंतरीचे देव कळो निधी न कळो निधी कळो केल्या विनती कारण दाखवी आणून अनुभवा न पुरेसा हाता खाली चेंडू कडे मनीत लिगडे सांभाळ करिता सकळ जीवाचा गोपाळा शिवाचा बने बरे विचारून करावे कारण मने नारायण बरे म्हणून आता याकडे पाहे सांडवीला जाय चेंडू तळा तया सये उडी घातली आनंदे गोपाळ रडत येते घरा इता त्यांची लोके देखील कोल्हाळ सामोरी सकळ आली पुढे उसती ते मात तया गोपाळांशी हरी दुःख त्यांशी न बोलावे हरे बुडाला शे मोके कुटीतील दुःखे उर माते माये बापे तुका मने न देखती तसे दुःख चित्ते गोपाळांच्या गोपाळ उभाडू नावरे दुःखाचा कुंठित हेवाचा झाली त्यांची झाले काय शे न कळे कोणाशी मनती तुमाशी देव होता दिवासुय दुःख नवपवते ऐशे काही अनारेशे देशे काही आजी दिशे हरे भाव कलाय त्यापाशी म्हणावणी ऐशी परे झाली जाणविल्या विन कसे कळे त्यांशी शहाणी तयाशी कळू आले ते स्पंद शांत केला ठाईचा त्याला थोडा होता तो विचार सांगितला जना गोपाळ शहाणा होता त्याने सांगे आता हरे तुम्हा म्हणा हे बुडाला शेटो हे यमुनेच्या याशी सावकाश नवेशी पुसता झाली आनंदा कोण परी त्या दुःखाची काय सांगू आता तुका म्हणे माता लोकपाळ पाषाण बुद्धी ते दुःख दे कोणी करते गोळवे शोक लोक काय शे पाप होत्या मापाशी बोलते एकाशी एकाची डोळ असू बाह्यात कार्य नाही ती अंतरी जळतील एके अंत बाह्यात कार्य टाकलेले पुरी कडी होणे निवांत जी एके राहिली निश्चिंत बाहेरी नाथ जीव त्याची जीवावरी आली त्या सकळात एखाद्या गोपाळा
गोपाळा वाचोनिया वाचने ते आता कुठे संसारी नवे पिठी जरी हरी सवे सवे घेऊन या चालली गोपाळा अविकीच्या बाळा नरेणारी नर नारी नाही मनुष्याचे नाव गोकुळ हे गाव सांडिली सांडिली अन्ने संपदा सकळ चित्तित गोपाळा धरणे जाती तिरिमाना घालो निया उभ्या गाई तटस्थ या डोही यमुने तेरी झाडे वृक्षवल्ली दुःखे कोमाईली कृष्णाची त्याचे दुःख एक झाले तीरी मग शोक करी माय बाप तुका मने सदहर तोवरीच तीर न बवा तीर देखून या यमुनेचे जळ कोटीच कोल्हाळ करीता ती काही वाढ नव्हे घालाव या उडी आपणाची उडी भय मागे मागे सरे माय पाऊला पाऊली आपुलीच घाली धाकी अंग राखून या माय खेद करी अंतरी हरी जाणवले मग देवी दिली बुडी तुका म्हणे कुडी भावना हे भावनेच्या मुळे अंतरला देव शिरला संदेह भय पोटी होते मागे जीव देवा ऐशे बोलिल्या सरीशे न करावे जाग जीवाचा या नाश नारायण त्यास अंतरला भाऊ बोलता भाऊ गे अंतरीच्या तागे विना गोष्टी सकळांच्या ऐकिल्या देवे कोण कोण्या भावे लढती ती गेली घराशी आपुल्या सकळ बोधने गोपाळ लोक माय बापाची तो ऐशी झाली गती तुका म्हणे अंती कळो आला त्याचा भाव देखो देवाची या मना अंतरी कारणासाठी होता भाव त्यांचा पाहुनी निराळ नवता पाताळा गेला आधी पाठी मोरी झाली ती सकळे मग या गोपाळे दिला हाक त्याने जाऊनी पाताळा जागविले काळा भुजंग हा होता निजला मंदिरी निर्भर अंतरी गर्वनिधी गर्भहरावया आला नारायण विषया करून चंडुवाशी मिशे काळाया नाथावा तुका महादेवा कारण हे कळयाच्या मागे चेंडू पत्नी पाशी तेज पुंजराशी देखिला लावण्य पुतळा मुख प्रभाराशी कुटीर विशाशी उगवला खांब कर्दळीचा गाभा श्रीदेवाकी नभा देखी पाहिला सकळ तिने नहाळून पुनया जननी विसरो हा दिस कैसा याचा झाला जीवावनी वाल्हा दिसत तसे रूप गुजेरे लहान पाहता लोचना सुखावली पाहिले परतुनी काळा दुष्टाकडे मग म्हणे पुढे झाली आता उठून या खाईल या बाळा देईल विल्हाळ माय जीव याचा कैसा वाचे म्हणे नारी मोहिनी अंतरे हरी रूपे अनंताची अनंत पार नकळे साचार तुका म्हणे चेंडू कोणे आणि लाया ठाया आलो गोरावाया गुरजाची त्याची ऐकून निष्ठुर वचन भयाभीत मन झाली तिची चित्तवृत्ती होती देवावरी आधी जे माघारी फिरली वेगी मन गेले व्रतराजे सोयी विघ्न आले काही आम्हावरी उदकाशी नाही अंत पार अक्षोभ हा सागर वरलाशे संसार करोनी कोण्या वाटे आला ठाईच देखिला अवचिता नेनो येथे उगवला दिसे तो धापुला बोल मोठ्याने बोलतो भय नाही म्हणे गेला उठावणी काळ जागविले
केले काळ सर्पत वेळी उठिला कलोळी विषाची ये यमुनीच्या डोहीवरी आला उत काळ या वृत्तांत दुदुकारी कारणे ज्या इथे आला नारायण झाली दरोशन दुगामध्ये झाली बोलस परस्परे प्रसंग उत्तरे युद्धाची या चिंतावला जिथे तोंडे बोले काळ करीन सकळ ग्रास तुझा आला सावकाश जप घालीवरी तव हानी हरी मुष्टी घाती तिने काळी तशी दिशी काळ तसा हरवाया जसा जीव आला आठवले काळा करीले गोत मिळाली बहुत नाना पोळे कल्लारी संगानी वेष्टी येला हरी अवगा विखारी व्यापी येला रस तू कामने नक्की नाही भक्ती विन गरुडाचे चिंतन गेले मने निज दास उभा तात्काळ पायापी स्वामी देखे सर्पे वेष्टी येला लहान थोरे होती मिळाली पारी त्यांच्या दुकारे निवारली निघाली आपटी धरुणी घावामधी एकाचे निवधी माथा पाय एकी जीव दिले ताच्या धाके येथील के का बोलती इतिष्ट बक्षिले पोट धायवरे तव मने हारे पोरे आता करू काम आलो यासाठी हरी घाली मिठी काळयाशी याशी ना दुनिया नाकी दिली दोरी चंडू भार शिरी कमळांचा चालविलावरी बैशे नारायण गोरडा अळंगुना बहुडविली गोरो विसरून पडे सवंगड्या गाई यमुनेच्या डोहे लक्ष त्यांच्या गोष्टी काठी पैसोनी सांगते पुढाला दावी ते हरीचे चिंतन करीता ठव तुका म्हणे देव आलावरी अवचिता त्यांनी देखिला भुजंग पळतील मग हाऊ आला घेऊन या यमुने बाहेरी पालवित हरी गडियांशी म्हणे वैकुंठ नायकर या रे सकळीक माझा पाशी तुम्हा भय काय करी जवळी दूरी जाऊ नका कानी आई केली गोविंदाचे बोल नव कानी आई केले गोविंदाचे बोल म्हणती नवल चला पाहू आले हरी जवळ सकळ गोधने गोपाळ आलिंगी आले गाईवरी घाली तिला माना ओरसले स्तना क्षीर लोटी लोडती सकळे एकावरी एक होऊने पृथक पुरवाळवणी अनन्ये घेती चारा पाणी तिही चक्र पाणी देखील त्याच वाशी होता परी गेला मावन पडे संध्य पडली याती वृक्षवल्ली होत्या कोमेलिया त्यांशी कृष्णे काया दिव्य दिले गोविंदे तया पदाना हे नास तुका म्हणे आस निरसली गोविंदाचे भेटे संसारा तुटी पुढिलिया पुढे आठविले गोविंदे गोपाळ देऊनी चपळ हाती गुढी हाका आरोळ्या देऊनी नाचती एक साधविती हरी आला आरंभी पडिली होती तया घरी संकीर्ण त्या नारी नर लोक भूकतना नाही निद्रा डोळा रूप वेळोवेळा आठविली आहा कटा मग करीती गेली या आधी ठावतया नाही कोणा आधी चुकी होते घडे आठवण तुका म्हणे जन परिचय जननी हे म्हणे आहा काय झाले शरीर रक्षिले काय काज आता हे हरी विनजिने नित्य दुःख कोणे सोसावे हे दुःख न सरे हरी न भेटे तो त्यामागे जातो एक वेळ जरी देख मी आता तरी वापरता न करीत हे मात हरीचे चिंतन शुभ दश कोण तुका म्हणे शुभ मादती आणि गोपाळी चंडुवन माळी घेऊन आली दारा देखे वरुषाचे गुढी सांगितले पुढे
हौशी मात हरुषली माता केली निंबलोन गोपाळावरून पुरवंडी गोपाळा भोवते मिळाले गोकुळ अवघी सकळ लहान थोर थोर सुख झाले ते काळी आनंद सांगतो गोविंद वरी आला आली वरी वैसोनिया नारायण काळ्या नाथाहून वन केली नगरा बाहेरी निघाले आनंदी लावणी आवादे नाना घोष नारायण पुढे गोपाळ नाचती आनंदी नाचती गीती गात गात गीत तव तो देखील वैकुंठेचा पती लोटांगणी येते सकळही का भावे आलंगेले अवघिया झाले अवघी हरी हरी आळोणीने हरी रोप झाली आप विसरली आपणास सकळाशी सुख दिले दिले देवे माय बाप भावे लोकपाळा माय बाप देवा नाही लोकपाळ सारी सकळ तुका म्हणे नेने वर्ण धर्म जी आली समोरी आवागेच हरी आलिंगिली हरी लोकपाळ आली नगरात सकळा सहित माय बाप पारणे तयाचे झाले एक वेळी देखील सावळे ब्रह्म ब्रह्मानंदे लोक सकळ नाचत गोढ्या उभावी घरी घर घरी शोक आनंद सोहळा सडे रंग माळा चौकदारी दारी वृंदावने तुळशीची बणे रामकृष्ण गाणे नारायण नारायण तिही पूजिला बहुती नाना पुष्पयाती करुणी यांचे ऋण नाही फिटले मागील पुढे भांडवल जोडी ही नव्हती कधी या देवा वेगळी केला वनमाळे शिवारुणी तुका म्हणे रूप धरे भक्तांचा कैवारी नारायण आले नयज मंदिराशी जवया लोकांशी बहुडविले बाहू केले समाधान विसरून हा क्षण नका माझा मात सांगितली सकळ व्रतांत केले दंडवत सकळा भातुके वाटिल्या साखर आपल्याला घरा लोक गेले कामा गाई पिकोपाळ वारले सकळ लोभासाठी लोभ जाऊन या आला फला विसर पाडी तो कुमार धन आशेचे बांधले तुका म्हणे जन काय नारायण आयशे जाणे झाला कवतुक करिता रोकडा आणि काही पुढे नारायण येऊनिया पुढे धरिला मार्ग हरावया भाग इंद्रादही दूध तोपणे तालोणी घेतले हिरोने वाटे त्यांचे हिरोने घेतल्या कावडी सकळा म्हणती गोपाळा बरे नव्हे त्याची करे नव्हे कळे काळा तुका म्हणे लीळा खेळ नव्हे बरा इंद्र गोपलिया देव म्हणे तया भिवू नका धरो भय धाक काही मानी बोले चक्रपाणी गवळे अशी धीर नाही अवचने आशंकित मने वेडावली त्यास नकळे माव देवाधी देव नोळखता दुःखे वाहतील शिरी तुका म्हणे वरी भारवाही निवळगती या अनंता जवळी असता अंग संगीत नकळे हा देव कळोनी संदेह मागुती पडे ती चिंतीची डोही जयाची हे नाही बुद्धी स्थिर राहुनी ती नारायण
नारायण हा शब्द जन लोभिकांना साहे देवाचे कारण तुका म्हणे तीन दुःखी होती लोभी करावे ते काही बुडतील गाई म्हैशी आता आणि काही होईल अरिष्ट नाही क्या धीट सांगितले सांगू चला याच्या माय बापापाशी निघाली घराशी देवा रागे दाताला देताना किती कवळ तो कवी गोपाळ गोदेयांशी क्रोध देवावरी धरियला राग तुका म्हणे भाग न लाभती भागत्या सुखाचे वाकड्या बोबड्या आपल्या गड्या भाविकांशी भारवाही गेले टाकून कावडी नवनीत गोडे भाविकांशी काल करून या वाटी सकळा आनंदे गोपाळा माझी खेळी मळी दे दूध लोणे खाती भय नाही चित्ते कवनाचे चाले तुका म्हणे बळ जयाशी गोपाळ साय झाले जाणवले इंद्रा चरित्र सकळ वागुल्या गोपाळ दावी तातडीने मेघा आज्ञा करी राव गोकुळेचा ठाव ओरो निदाविया गाई म्हैशी वाचो लोक पुरावे सकळी कशिळाधारी हक नाही माझा गवळी यांच्या पुरा सकळी मारा म्हणे मेघा म्हणावी देव आपण तो वरी नाही जवरी मी कोपलो मी पणे हान देवन कळीची त्याशी अभिमान राशी गर्वाची अभिमान राशी दयाचे ठाई तुका म्हणे तई देव दरी देव त्या पावाला भाविका गोपाळा नाही ते कळा अभिमान नाडली आपल्या आपण जयके संध्या दायके बहु पार हर तळविली कळून दे माव देवादी देव विश्वंबर विश्वासा वाचून कळून करा भक्ता धीरा जैसा भाव तैसा जवळी त्या दोरी तुका म्हणे हरी देतो घेतो तो या सास भावन कळचे इंद्रा म्हणावने थारा घाली मेघधारा कडाडिया माता वरी अवचिता देखियला देखती पाऊस ओळला गोपाला झाले हे सकळ विचारी पडली विसरली खेळ अन्याय गोपाळ म्हणती केला लागले शे गोड नकळे त्या काळी भेने वन माळी आठविती आता काय कैसा करावा विचार गोदानाशी थार आपणिया याची या विचारे होणार ते काय तुका म्हणे ठाई वेडावली काय करावे या काळी म्हणे वन माळी गोपाळांशी गोवर्धन धरो शिरे उचलोणे म्हणे तुम्ही कोणी भिवू नका सांडू कोणी आपला आवाका मारी तितिया या का आरोळिया आशिकत चिन्हे न वाटे त्या खरे धाकेच ते बरे म्हणते चला चित्ती धाक परी जवळी आनंद तुका म्हणे घात हो निधी दुःख देखो दश नारायण ठेवी निवारण आद्या आधी पुढे शुद्ध करावा मार्ग तसा जागे मागे सुखरूप पर्वताशी हात लाविला आनंदी जो जायावरती आपी आपल्या आपण उचली लागिरी गोपाळा हे करी निमित्त करुणी करावे कारण करिता आपण कोळोनी दिनाचा कृपाळू पतित पावन हे करी वचन सत्करी सांगणे न लगे सुख दुःख दासा तुका म्हणे अशा कृपावंते हाक दिली सकळी का माझी अरे न करा हो कणी निघालिया भेने पाऊशच्या जण देखे गोवर्धन ओचलीला लाविले गोपाळ फिरी चौकडे आशिष फुले रळे कोणे धागे ही सकळ निघाली भीतरी उचलीला गिरी तया खाली गाई वशी आली लोक पक्षी सकळीक जीव जाती
जेही म्हणविले हरीचे अंकित जातीचे ते होत कोणीतरी जाती कुळ नाही तयाशी प्रमाण अनन्य अनन्य तुका म्हणे म्हणविती भक्त हरीचे अंकित करीतो अनंत हित त्यांचे त्याशी राखे बळे आपुले जे दास कळी काळाशी विष पाहुनी पाऊस येते केली त्यांची थार लागला तुषार येऊ मग येऊनी दगड बशीशील शिरी वरुषला धारी शिळांची आधारी वरुषला कांद होता दिवसात एक सरी गिरीधरी लागो पाळी होता भाव बळी आम्ही ऐसे कळो आले देवाची अचिता म्हणे तुम्ही आता हात सोडा हसती गोपाळ करोनी नवल एकोनिया बोल गोविंदाचे दावीतील डोया गुढगे कोपर फुटले ते भार उचलेता भरामावरे घालून निराळा राहिला शिरोळा तू गवणे निमित्त आंघोळे लावी अलीवरी पाहू कैसा गिरीधरी तोशी शिनले होते ठाईच्या त्या भारी लटिकेची खरे मानोनिया यांनी अंत पाहू आदरीला याचा तुका म्हणे वाचावाया चाळती कुंडली कवरधारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय श्री सद्गुरु महाराज की जय।